नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश घाडी तुमचं सकाळीच स्वागत करते. तर आत्ताचे 6:15 वाजलेत आणि आत्ता गोंडे काढूक चाललं आहे, कारण बाजारात नेऊचे आज सऱ्याच्या. तर पुणग्यावचा सोबत तर आधी गोंडे काढून घेऊया आणि सकाळीच वातावरण बघा किती मस्त, धुक्या वगैरे सकाळीच भारी पडलं एकदम. हे बघा, आत्तासा धुक्याचे भरपूर पडतात. तर मित्रांनो, म्हणत असाल ना सकाळी बाबला लवकर उठलो, तर उठतंय मी सकाळीच. तर डोरा वगैरे जरा उशिराच उठते, त्यामुळे सगळ्यांना वाटतं उशिरा उठता. तर आत्ता सकाळीच पक्ष्यांचे आवाज बघा किती मस्त आणि क्लिअर ऐका येतात एकदम. उठलं स फुला काढू घे म्हटलं. तयारी करा, झाला माझा. तर मित्रांनो, पुन्हा उठला सकाळीच, त्या लवकर उठतात. त्याका सांगा बाकीची कामं काय ती करून घे, पटकन जाऊया. मस्त सकाळी एकदम फ्रेश वाटतं. सकाळी जर उठलास 6 वाजता आणि जर फिरलास, जर कोणी येत असाल तर सकाळीच वातावरण फिराक खूप भारी होतं, एकदम फ्रेश वाटतं. कारण माका माहिती असं वाटतं ना, सकाळी उठल्यावर जरा एकदम मस्त वाटतं. आणि उशिरा उठलास की दिवसभर आळस, मग कंटाळा येता. त्यामुळे सकाळीच उठल्यावर 2-4 दिवस उठलं की त्याच्यावरनं अनुभव चांगला माका सकाळीच उठण्याचं. इकडे सकाळी जेवचा म्हणजे रान बराचसा वाढलेला आहे बघ. तर मित्रांनो, मी बघा आपली झेंडूची बाग बघितला अशा बऱ्याचशा व्हिडिओतून. तर आधी गोंडे काढून घेऊया लाल वगैरे. लाल पण गोंडे बघा आता मस्त आले सकाळीच. हे बघा भारीपैकी. तर मित्रांनो, थोडीशी काढून झाली आहेत, भाऊजी पण इलेत काढूक. मुंबईतून पण ऑर्डर आहे गोंड्यांची. पिवळे मस्त आले ना, मोठे आले पण. क्वालिटी बघा एकदम मस्त लालगोंड्याची.
इकडचे काढलास मला. कधी सकाळी ते शूटिंगवाले इथले पिक्चर शूट करत आहे. डुक्याच भारी पडला सगळ्यात. तर चला मित्रांनो, गोंडे काढून झालेले मी आत्ता घेऊन जाऊचे आचऱ्याक बाजाराक जाऊचा. आज रविवारचो आणि गुरुवारचो असता आचऱ्याचो बाजार. तर आता आचऱ्याक जाऊया. तर मित्रांनो, हे बघा, एक क्रेडभर काढला फुला आणि एक क्रेडभर घराकडे काल काढलेली होती संध्याकाळी. पुण्या येता सोबत बघूया. पावणे 7 वाजलेत. जागा मिळत नाही, नाहीतर लवकर नाही गेला होता. चल चल. तर लाल काढले जास्त, गराडे पिवळे आहेत ना. एवढे सगळे नेणार आहात. तुमका हवे तर काढा, नाही तर मग काय काढू, वेळ किती सो पटकन. मी माका वाटला तुमका जास्त नको. तर रात संध्याकाळी देऊचे मुंबईत. माका काय माहिती, तुम्ही म्हटला तुकडेशी नाही. भोपळे नेणार होता एक फोडून. धुक्यात मारणाचाच पडला. तर चला मित्रांनो, जाऊया आता बाजारात. पण घ्या आता तयारी करून. चला तर मग.